आज आपलं हे ना शेंगुळे. आता आपण ही शेवटी करतो ना, शेवटी बांधायची आज आपल्याला. आणि एक दादू म्हणतो का मला लय आवडतात आजी, म्हणून आपण ही शेवटीची पीठ घेतलंय. आता आपल्याला हे मळायचं आहे. मग याची आपल्याला शेवटी बनायची. याच्यामध्ये जिरी टाकली, जिरी टाकायची, मिरची टाकायची आणि मीठ. परत आपण शेंगदाणे पण टाकतो, शेंगदाणे टाकतो. चव येते, चव शेंगदाणे चव येते, मस्त होत्यात. मग आता आपल्याला असं मळून घ्यायचं ना. कशाचं पीठ आहे हे? उलगे राहते, उलगे. मग उलगे जळून घेतात, मग शेवटी भारी लागतात आपल्याला. नाही, मी हातावर बनवलं, पोळपट नाही आहे मला जवळ. हातावरची भारी लागतात, छान होतात हातावरची खाली करून. नाही, आपण हिरवी मिरची नाही मग त्याला. लाल मिरची टाकायची, जिरी टाकायची, शेंगदाणे टाकायची. आपण याचं त्याला हातावर ओळून घ्यायची, पाटावरची नाही मला जमत. मळून झालं काय एक जीव झाला. हा, मग असं मग आपल्याला वळायला चांगले पडायचं ना. नाही, तसं काय नाही. आता मळायचं लगेच आपल्याला बनवायची. भिजायची काय गरज आहे त्याला, भिजायची नाही. आवाज येईल ना मग. अरे वा, ते भारी जमते. त्या पाठी मग ताटली घेते तिथं आहे, पाठी पाठी ताटली ताटली. तुम्हाला हवस कर, आम्ही येतो जाऊ. मी आता अशी वळते, असे शेवते बनायचे. आपल्या मायमावशी इतके भारी बनवली तरी ते जेवण आणते का? त्या दिवशी भारी लागली खरं, छान होती. अहो काय सांगायचं, शिजवली शेंगदाणे होते मस्त, लय भारी लागली. टेस्टी होती एकदम. हा, मग ते काय झालं, आजीने भारी केलं होतं. आमची भारी एकदम. हे बघा आता आपली पातळ केलं मस्त छान. हे बघा आता आपली अशी पातळ असते. हा, होईल. तू लय नको असू, थांबा थोडं थोडं असं बारीक आगवे बाळा त्या तिकट पीठ. आम्ही नवत नाही म्हणलं. करते ते खेळायचं. मी परत मुली वाट्या बनायच्या, वाट्या करून घालायचं. येते बारीक एक वाटी बनवून. लय पीठ नाही घ्यायचं, थोडं घ्यायचं बाळा, एवढं मोठं नाही घ्यायचं. हा, थोडं. आणि मग काका काय म्हणतो, एवढं पातळ काय? अरे वा, मी पातळ भारी बनवलं. वाटी कुठून ठेवली घ्या मोडी करून का वाटीचं व्हायचं का ते. काय चालू है मैडम? कुछ भी नहीं, ब्लाउज सिला रही है क्या? कस्टमर का है क्या? फिर किसका होगा? मेरा तो नहीं होता है हमेशा। हाँ ना। कितने ब्लाउज सिलाए आज? अच्छा, 4 ब्लाउज। ओह, अजून एक शिवायचं आहे। बहुत बढ़िया काम किया। टोटल टारगेट कितना है आज? 5। 5। वाव। अजून एक शिवायचं आहे ना। फिर कुठे गेला माझा? तेवढा करू दे। नहीं नहीं नहीं, हम लोग नहीं उठाते। टेलर को टेलर का खड़ो उठाना चाहिए। और कुछ भी नहीं, अभी खाली इसको करना है।
क्या करना है? सिलाई। मग वही अपना रेगुलर जो काम है, वही रेगुलर काम। शिजायला टाकायची. आता आमची बनवून झाली. ताट पोळपट काढावं लागेल. भारी दिसत मस्त झाले दादूची शेवंती आपल्याला पीठ काढून टाकावं. दादू लय भारी शेवंती करतो. तर आपली वळून झाली शेवंती. आता आपण शिजायला टाकू. आता माझ्या दादूची शेवंती. अरे शेवंती उडाली, लांब पळाली शेवंती. अरे शेवंती शेवंती धुवा आता दादू झालं. आपल्याला रशाला लागत होती. रशाला रशाला पाहिजे वळायच्या असत्यात. असं आपण शिजायला टाकतो. हे आपल्या रशाला ठेवायचं. रस्सा बनायला. हे माझ्या आलूची शेवती. हे माझ्या दादूची. पाहिलं पोरांनी कशी मस्त बनवली. छान बनवली. बारकी मस्त फाकी वळवली. हा शेवंती अनुक्षा दिदीची किती छान आहे. चांगलं पाण्याला आता नेऊन द्यायचं. त्याला उकळी येऊन द्यायची आणि आपल्याला पीठ सोडायचं. बाई सगळं पाहुणीमध्ये आधी तुला सगळ्यात आधी आपल्या इकडे पण सगळ्यात आधी आधीची शिकली. मग सगळ्यांची नाती व्हायची. हा मग आता काय सगळ्यांची नाती व्हायची. पाहता आपल्याला अशी सोडायची. असे त्याच्यानंतर असे अनुचे शेवती दादूचे आणून काय लागलं बनवलं ते. लय हुशार बाय आई तिच्या अशीच होती. कालून घालायचं ते. हा आता आताच नाही घाला. त्याला हुशार आहे. त्याला उकळी फुटली का ते जरा शिजून द्यायची तेवढ्या पाण्यात. आपल्याला चालून घालायची बाई. आता आणू आपल्याला आहे ना. हे बघ हे असं आहे ना. हे तर हे पीठ आपण असं काढून घालतोय. असं काढून घातलं ना. तेव्हा आपण हे शेवत्याला हे पीठ आपण काढून घालतोय. असं काढून टाकायचं. आणि काढून टाकलं ना मग त्याच्यात छान भाजी होती. असं काढून टाकायचं.